आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही मोकळी व चमचमीत आणि झणझणीत अशी कोलंबी बिर्याणी किंवा प्रॉन्स बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथं मी 2 लिटर पाणी उकळवून घेतलंय. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलंय आणि हे 2 कप बासमती तांदूळ आहेत. ते स्वच्छ धुवून मी 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवले. तर ते तांदूळ मी आता या पाण्यामध्ये ॲड करते. उकळवायचं पाणी थोडं जास्त ठेवायचं म्हणजे भात मोकळा शिजायला मदत होते. सगळे तांदूळ घालून झाल्यानंतर मी एकदा ढवळून घेतलं. याच्यामुळे पण भात चांगला मोकळा शिजतो. भात शिजतोय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. इथं टोपामध्ये मी 4 मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय. त्याच्यामध्ये 3 तमालपत्र, 1 चमचा जिरं घातलंय. जिरं चांगलं फुललं की मी काही खडे मसाले घातलेत. त्यात थोड्या मिरी आहे, 1 चक्री फूल आहे, 1 मसाला वेलची आहे आणि 4 दालचिनीचे छोटे तुकडे आहेत. तर ते मी व्यवस्थित परतवून घेतले. आता हे 3 मोठे कांदे आहेत ते मी पातळ उभे चिरून घेतले. तर ते आता मी ह्या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत इथे एक पेस्ट तयार करून घेऊया. याच्यामध्ये मी एका लसणाच्या पूर्ण पाकळ्या घेतल्या आहेत, 1-2 इंच आलं बारीक चिरून घेतलं आहे, 1 हिरवी मिरची घेतली आहे, त्यात थोडा मी पुदिना घातला आहे आणि थोडी हिरवी कोथिंबीर. तर याची मी अशी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. थोडं पाणी घातलं आहे मी त्याच्यात. इथं कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे. हे बघा, पूर्ण असा ब्राऊन कलरपर्यंत कांदा झाला पाहिजे. गॅसची फ्लेम मंद ठेवली आणि मग मगाशी जी पेस्ट केली तर ती मी याच्यात आता ॲड केली आहे. या पेस्टमुळे या बिर्याणीला खूप छान चव येते. आणि ते मी व्यवस्थित एकत्र करून घेतली आहे. तेलामध्ये ती पेस्ट परतवून घेतली आहे. पेस्ट तेलामध्ये परतवून झाल्यानंतर मग मी एका टोमॅटोची प्युरी त्याच मिक्सरमध्ये करून घेतली आणि ती घातली. ती पण मी तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतली. एक चमचा मीठ घातलं मी याच्यामध्ये. त्याच्यामुळे टोमॅटो आपला व्यवस्थित शिजेल. आणि झाकण लावून मी हे शिजू दिलं. तोपर्यंत हा बघा आपला भात शिजलेला आहे. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे. मंद गॅसवरच मी हा भात शिजवून घेतलेला आहे. हा ओव्हर कुक नाही करायचा, फक्त 80%च शिजवून घ्यायचा. हे बघा, आपला टोमॅटो पण व्यवस्थित शिजलेला आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे. 2 चमचे मी इथं बिर्याणी मसाला घातलेला आहे. 1 चमचा मी घरगुती मसाला घातलेला आहे. पाव चमचा मी हळद घातलेली आहे. 1 चमचा मी धणा जिरा पावडर घातलेली आहे. आणि हा आहे अर्धा लिंबाचा रस. इथं आपण दही वापरत नाही आहोत, त्याच्यामुळे मी इथं लिंबाचा रस वापरलेला आहे. आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पुन्हा मी एक अर्धा चमचा मीठ घातलंय आणि सगळं हे व्यवस्थित एकत्र करून घेतलंय.
आणि ही आहे कोलंबी, ही पाव किलो कोलंबी आहे. ती स्वच्छ धुवून मी साफ करून घेतली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर कोलंबीची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. तर ती या मसाल्यामध्ये कोलंबी मी व्यवस्थित परतवून घेतली. एक अर्धी वाटी मी ह्याच्यामध्ये पाणी घातलं आणि झाकण ठेवून मंद गॅसवर 5 मिनिटाची वाफ काढून घेतली. कोलंबी लवकर शिजते. ही बघा मस्तपैकी अशी कोलंबी शिजलेली आहे. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. ग्रेव्ही ही इतपतच पातळ ठेवायची, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. आता जो मगासचा भात आहे तो मी पूर्णपणे निथळून घेतला, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि तो पूर्ण भात मी आता या ग्रेव्हीवर ठेवून दिला. भात व्यवस्थित ग्रेव्हीवर पसरवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. आणि त्याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आवडत असेल तर तुम्ही याच्यासोबत पुदिना पण बारीक चिरून घालू शकता. आणि थोडं तूप घातलं आणि एक वाटी ठेवली. आणि एक कोळसा मी गॅसवर व्यवस्थित पेटवून घेतला आणि तो ठेवला आणि त्याच्यावर थोडंसं तूप घालून त्याचा स्मोकी फ्लेवर मी स्मोकी दम दिला याला. एक 5 मिनिटाचा स्मोकी दम द्यायचा. त्याच्यावर वजन ठेवायचं. या स्मोकी फ्लेवर ह्या बिर्याणीला खूप छान लागतो. एक 5 मिनिटांनंतर बघा व्यवस्थित दम लागलेला आहे. गॅसची फ्लेम मंद आहे. आता दम देऊन झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आणि ही बघा मस्तपैकी अशी आपली प्रॉन्स बिर्याणी तयार झालेली आहे. एकदम भात पण मोकळा मस्तपैकी सुटसुटीत झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.